नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी बनवणार आहे वेज लॉलीपॉप। वेज लॉलीपॉप मी माझ्या घरात ज्या वस्तू आहेत, ज्या भाज्या आहेत त्यापासून मी बनवलं आहे। तुमच्या घरातही ज्या भाज्या असतील तशा तुम्ही बनवू शकतात। वेज लॉलीपॉपसाठी आता आपण सुरुवात करूया। मी इथे 5 उकडलेले बटाटे घेतलेत। हे मध्यम आकाराचे बटाटे आहेत, थोडे मॅश करून घेतलेत। हा कोबी 1.5 कप कोबी आहे, हा किसून घेतलाय। गाजर 1/4 कप आहे हे। 2 टेबलस्पून शिमला मिरची, तीही अगदी बारीक क्रश करून घेतली आहे। पातीचा कांदा जवळपास 2 टेबलस्पून आहे, हा बारीक चिरून घेतलाय। हा आपला नॉर्मल कांदा 1 टेबलस्पून। 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आहे। पनीर 1.5 टेबलस्पून। पनीर तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे। ब्रेड क्रम 2 टेबलस्पून। हा ना बीटरूटचा ज्यूस आहे, मी थोडासा काढलाय, तो जवळपास 2 टेबलस्पून असेल तो, फक्त रंग येण्यासाठी मी तो टाकणार आहे। ह्या 2 मिरच्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या। ही काश्मीरी मिरची आहे, त्याची पेस्ट केलेली आहे, 1 टेबलस्पून आहे ती। आता मीठ चवीनुसार। हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया। हे सगळं ना छान मिक्स करावं लागेल, मी हातानेच मिक्स करते। आपलं वेज लॉलीपॉपचं मिश्रण तयार झालंय, मी आता ते साईडला ठेवते आणि आता कोटिंगची तयारी करू आपण। यामध्ये ना 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आहे आणि 3 टेबलस्पून मैदा आहे। त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडं पाणी टाकूया, जास्त घट्ट नाही करायचं आहे। आपलं कोटिंगसाठी बॅटर तयार झालं आहे, जसं हवं तसं, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे, तुम्ही बघू शकाल असं आहे। चला आपण वेज लॉलीपॉपला आता सुरुवात करूया। ह्या ना आईस्क्रीमच्या स्टिक असतात ना, तशा स्टिक आहेत, त्या मिळतात बाजारात। त्या फक्त ना आपल्याला थोडं त्या बॅटरमध्ये मी थोड्या ओल्या करून घेणार आहे, कारण आपलं हे मिश्रण जे केलेलं आहे ना ते चांगलं चिकटून राहायला पाहिजे, तळल्यानंतर ते सुटायला नको म्हणून। आपले सगळे लॉलीपॉप आता झालेत। आता आपण ह्या बॅटरमध्ये जरा बुडवून मग ब्रेड क्रममध्ये घोळवून घेऊया। अगदी बुडवायची गरज नाही आहे त्याला बॅटरमध्ये, अगदी वरूनच जर हे टाकलं ना तरी पण चालेल। अशाच प्रकारे आता सगळे लॉलीपॉप मी करून घेते। आपले सगळे लॉलीपॉप तयार झाले। हे लॉलीपॉप ना तुम्ही आदल्या दिवशी केले, फ्रीजमध्ये ठेवले आणि दुसऱ्या दिवशी तळले तरी पण खूप काम हलकं होतं आणि छान कुरकुरीत लागतात ते। मात्र मी आता लगेचच तुम्हाला करून दाखवणार आहे। आता मी तळायला घेते ते। आपलं तेल छान गरम झालं आहे, आता मी लॉलीपॉप तळायला सुरुवात करते। याकरता ना तेल जरा जास्त गरम असायला हवं, नाहीतर ते वितळतील। याच प्रकारे आता बाकीचे लॉलीपॉपही तळून घेऊया। आपले वेज लॉलीपॉप तळून तयार झालेत। आता मी ना एक सॉस तयार करून घेणार आहे। मी त्यासाठी पॅन ठेवला, गॅस सुरू करते।
पॅन चांगला गरम झाला आहे. मी थोडं तेल टाकते. तेल जास्त टाकायची काही गरज नाही आहे, अगदी थोडं टाकते. तेल तापलं आहे, त्यामध्ये मी लसूण टाकते. लसूण 1 टेबलस्पून आहे. आलं तेही छान क्रश केलं आहे, 1 टेबलस्पून. सिमला मिरची 1 टेबलस्पून. कोबी 1 टेबलस्पून. पातीचा कांदा 1 टेबलस्पून. थोडी कोथिंबीर. यामध्ये आता चिली सॉस टाकते, 1 टेबलस्पून. सोया सॉस 1 टेबलस्पून. टोमॅटो केचप 3 टेबलस्पून. यामध्ये मी थोडं पाणी टाकते. थोडी साखर 1 टीस्पून आहे. थोडं मीठ चवीपुरतं. थोडंसं कमी टाका कारण सॉसेसमध्ये मीठ असतं. हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर याची पेस्ट केली आहे, तीही त्यात मिक्स करून घेणार आहे. त्यामध्येच थोडंसं पाणी टाकते. आपला सॉस तयार झाला आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि आता प्लेटिंग करते. आपले व्हेज लॉलीपॉप तयार आहेत विथ सॉस. अशाच नवीन छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.